नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. विकासात्मक कामांबाबत पालकमंत्र्यांनी घेतला विविध विभागांचा आढावा. पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. महाडमध्ये जरांगे पाटील यांची तोफ धडाडणार. 19 नोव्हेंबर रोजी महाडमध्ये होणार सभा. वडखळ ग्रामपंचायत सरपंचपदी शिवानी म्हात्रे तर उपसरपंचपदी मत्स्यगंधा म्हात्रे यांची निवड. आणि दुर्गराज गडकिल्ले बांधणी स्पर्धा संपन्न. शिवमुद्रा ग्रुप आदर्शनगर प्रथम क्रमांकाचा मानकरी. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यात राबवण्यात येत असणाऱ्या विविध योजना, विविध प्रकल्प आणि जिल्ह्याच्या पायाभूत सुविधांसाठी देण्यात आलेला निधी, त्यावर करण्यात आलेला खर्च आदींबाबतचा आढावा पालकमंत्री आमदार उदय सामंत यांनी विविध विभागांच्या बैठकीच्या माध्यमातून घेतला. यावेळी आमदार शेखर निकम, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, अपर जिल्हाधिकारी शंकर बर्गे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी परीक्षित यादव, निवासी उपजिल्हाधिकारी एम डी बोरकर, जिल्हाधीक्षक कृषी अधिकारी सुनंदा कुऱ्हाडे, सहाय्यक जिल्हा नियोजन अधिकारी सुजित वंजारे आदींसह संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. प्राणी संग्रहालय उभारण्याच्या संदर्भातील बैठकीत मोजणीचं काम तात्काळ पूर्ण करावं, भूसंपादनाची प्रक्रिया 1 डिसेंबरपर्यंत पूर्ण करून तेथील कामाला सुरुवात कराव्यात अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. मालगुंड येथे प्राणी संग्रहालय उभारण्याकरिता थेट खरेदीने भूसंपादन करण्याकरिता 3 कोटी 95 लाख रुपये इतका निधी तहसीलदार रत्नागिरी यांना वितरित करण्यात आल्याचं, तसेच संरक्षक भिंतीकरिता MIDC कडून 5 कोटी रुपयांच्या निधीला प्रशासकीय मान्यता देण्यात आली असल्याची माहिती त्यांनी दिली. सिंधुरत्न समृद्ध योजनेतून 10 कोटी रुपये इतका निधी देण्याचा आणि उर्वरित खर्च MIDC करेल अशा सूचना त्यांनी यावेळी दिल्या. तर दाभोळ खाडी प्रदूषणाबाबतच्या बैठकीचा आढावा घेताना पालकमंत्री आमदार सामंत यांनी खाडीकडे जाणाऱ्या नाल्यांची रुंदी आणि खोली वाढवण्याच्या कामाचे अंदाजपत्र तयार करावे, नादुरुस्त पाईपलाईनच्या दुरुस्तीसाठी निधी दिल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ कार्यालय भरारी पथकाच्या माध्यमातून करण्यात आलेल्या कारवाया आदी विषयांचा देखील त्यांनी आढावा घेतलाय. 13 कलमी फ्लॅगशिप कार्यक्रम, महिला आणि बालविकास योजना, जिल्हा परिषद अंतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजना, जिल्हा अल्पसंख्याक विभागांतर्गत राबवण्यात येणाऱ्या योजना, तसेच नगरपालिका विकास कामांचा आढावा देखील त्यांनी घेतला. कारण आजचा पूर्ण दिवस पालकमंत्री म्हणून विविध योजना, विविध प्रकल्प आणि जिल्ह्याचं इन्फ्रास्ट्रक्चर हे कशा पद्धतीनं आपण त्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे, जो निधी दिलेला आहे तो कशा पद्धतीनं वितरित झालेला आहे, तो कशा पद्धतीनं त्याचं युटिलायझेशन होतं आहे, अशा जवळजवळ 12-13 बैठका आज मी रत्नागिरीचा पालकमंत्री म्हणून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घेतलेल्या होत्या. आणि त्याच्यानंतर मी ज्या विभागाचा मंत्री आहे, उद्योग विभाग, त्या विभागाचे MIDC चे जॉईंट CEO मणिकंद्र साहेब देखील इथे उपस्थित आहेत. आमचे डेप्युटी CEO काकुस ते आहेत, आमचे CE प्रकाश चव्हाण इथे आहेत. आणि आम्ही पूर्ण ह्या आरओ जो रिजन आहे म्हणजे रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग त्याचा देखील आज आढावा घेतला. आणि हा आढावा घेत असताना आमचा सगळ्यांचा एक संकल्प आहे की मंत्री आणि आमची सगळी टीम ही एकदा पूर्ण रिजनवाईज जाऊन आलेली आहे, पण जिल्हानिहाय उद्योग विभागाची, इंडस्ट्रीची परिस्थिती काय आहे याचा आढावा आजपासून रत्नागिरीतनं आम्ही सुरू केलेला आहे. ज्या पहिल्या माझ्या बैठका झाल्या त्याच्यातली पहिली जी बैठक होती, तुम्ही आपल्याला काही दिवसापूर्वी असं सांगितलं होतं की प्राणी संग्रहालय हे रत्नागिरीच्या दृष्टीनं, पर्यटनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ते होण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. त्याच्यामध्ये आम्हाला यश आलं. सेंट्रल झू अथॉरिटीनं त्याला परवानगी दिली. जवळजवळ 50 एकर 52 एकर जागा 3 कोटी 87 लाख रुपये देऊन 1 तारखेपर्यंत शासनाच्या ताब्यामध्ये येईल, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्या ताब्यामध्ये येईल. त्याच्यावर 5 कोटी रुपये आम्ही कंपाऊंड वॉलसाठी खर्च करतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, MIDC च्या नाविन्यपूर्ण उपक्रमातनं
78.87 कोटी रुपये खर्च करून रत्नागिरीमध्ये पुढच्या वर्षभरामध्ये आम्ही हे प्राणी संग्रहालय उभं करतो आहे. आता प्राणी संग्रहालय उभं करत असताना अनेकांच्या मनामध्ये एक शंका येईल की MIDC हे प्राणी संग्रहालय कसं उभं करू शकतं, तर आमच्याकडे नाविन्यपूर्ण काही उपक्रम करावे अशा पद्धतीचा MIDC कायद्यामध्ये तरतूद आहे. परंतु हे करत असताना हे प्राणी संग्रहालय बांधून दिल्यानंतर हे चालवणार कोण, तर हे प्राणी संग्रहालय जिल्हा परिषद चालवणार. आणि हे प्राणी संग्रहालय कशा पद्धतीनं चालवावं याचं मार्गदर्शन वन खातं करणार. आणि म्हणून MIDC, जिल्हा परिषद आणि वन खातं याचा जो ट्रायपार्टी MOU होता तो देखील आम्ही केलेला आहे. 3,85,00,000 रुपये जमिनीचे दिल्यानंतर पुढच्या महिन्यामध्ये याच्या कंपाऊंड वॉलचं देखील काम सुरू होईल. आणि त्याच कालावधीमध्ये प्राणी संग्रहालयाचे जे काही आराखडे असतात, कारण तिथे जे प्राणी येतात त्यांना कशा पद्धतीनं सोयीसुविधा पाहिजेत, ते लोकांना बघत असताना लोकांच्या अंगावर येऊ नयेत, या ज्या काही प्रिकॉशन्स घ्यायला लागतात ते आमचे MIDC, वन खातं आणि जिल्हा परिषद घेईल आणि त्या कामाला सुरुवात होईल. त्याची एक पहिली बैठक झाली. दुसरी बैठक दाभोळ खाडीमधलं जे प्रदूषण आहे त्याच्याबद्दल जे 21 तारखेला आंदोलन होणार होतं त्या आंदोलनाला त्यांनी पूर्णविराम दिला. त्याचं कारण असं होतं की नादुरुस्त पाईपलाईन दुरुस्त करण्याबाबत त्यांनी MIDC विनंती केलेली होती आणि त्या विनंतीनुसार 22 कोटी रुपये आम्ही MIDC त्या पाईपलाईनला दिलेलं आहे. त्याची प्रशासकीय मान्यतेचं पत्र देखील त्यांना दिलेलं आहे. दाभोळ खाडीचा गाळ काढण्याचा जो प्रश्न आहे त्याच्यामध्ये MIDC कशा पद्धतीनं पुढाकार घेणार आहे हे देखील त्यांना मी सांगितलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की दाभोळ खाडीच्या प्रदूषणाच्या बाबतीतला जो आंदोलनाचा विषय होता तो आजच्या बैठकीमध्ये संपलेला आहे. मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊनच दाखवणार अशी माहिती उद्योगमंत्री तथा रत्नागिरी रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांनी दिली. त्या पद्धतीनं इम्पेरिकल डाटा जमा करण्याचं काम देखील युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. विकासात्मक कामांबाबत घेतलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. बाबतीमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की मराठा समाजाला टिकणारं आरक्षण आम्ही देऊन दाखवणार आहोत आणि ते आम्ही देऊ. त्या पद्धतीनं इम्पेरिकल डाटा गोळा करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू झालेलं आहे. दुसरी जी मागणी होती मनोज दरांगेंची की निजामकालीन ज्या नोंदी आहेत कुणबी मराठा, ती जी मराठवाड्यापुरती शिंदे समिती होती ती विस्तारित करावी आणि महाराष्ट्रातल्या नोंदी शोधून काढाव्या, ते देखील काम सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळं मराठा समाजाच्या निजामकालीन असलेल्या नोंदीवर सर्टिफिकेट देणं आणि मराठा समाजाला कायमस्वरूपी टिकणारं आरक्षण देणं हा आमचा प्राधान्यक्रम आहे, तो आम्ही नक्की देणार आहोत. पण हे सगळं करत असताना कुठेही OBC अन्याय होणार अशी भूमिका सरकारकडनं घेतली जाणार नाही ही देखील स्पष्टोक्ती तिन्ही नेत्याने दिलेली आहे. एकनाथ शिंदेसाहेबांनी देखील दिलेली आहे, देवेंद्रजींनी देखील दिलेली आहे आणि अजितदादांनी देखील दिलेली आहे. पण काही लोक पक्षाची बघा, काही लोक त्या दोन्ही विषयावर बोलत नाहीत, दोन्ही विषयावर बोलत नाहीत. मनोजजींकडे जातात, आमचा तुम्हाला पाठिंबा आहे. काही लोक कुणबी प्रमाणपत्र नको म्हणून मराठा समाज सांगतायत, त्यांना पण भेटतायत. काही लोक मराठा समाज OBC पाहिजे, त्यांना देखील हे भेटतात. OBC नेते भेटायला गेले की त्यांना पण सांगतायत. त्याच्यामुळं मला देखील असं वाटतं की काही पक्षांनी आपली भूमिकाही स्पष्ट केली पाहिजे. आमची भूमिका जशी स्पष्ट आहे की आम्ही मराठा समाजाला टिकणारं आरक्षण देऊन दाखवणारच आहोत आणि निजामशाही नोंदी ज्या आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र देणार आहोत, ही जशी आमची भूमिका आहे. आणि ते प्रमाणपत्र देत असताना जी वंशावळ आहे, जे त्याला आपण काय म्हणतो ब्लड रिलेशन आहे, त्या पद्धतीनं जी मनोजजींनी मागणी केलेली आहे तो त्यांचा अधिकार आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की त्यांच्याकडे एक सांगायचं, त्यांच्यानंतर एक बोलायचं, हे जी काय राजकीय रणनीती काँग्रेसकडनं ठरवली जाते. आता काँग्रेसमध्येच बघा, काँग्रेसमध्ये काही लोक म्हणतात की मनोज दरांगेंची मागणी योग्य आहे, काही लोक पत्रकार परिषद घेऊन सांगतात की ते आम्हाला मान्य नाही. त्याच्यामुळे ही जी काय राजकीय परिस्थिती आहे ह्याची ठोस उत्तरं देखील काही लोकांनी दिली पाहिजेत. आणि म्हणून मला असं वाटतं की अमित शाह साहेब काय बोलले, नरेंद्र मोदी साहेब काय बोलले, एकनाथ शिंदे साहेब काय बोलले, देवेंद्रजी काय बोलले, अजितदादा काय बोलले, याच्यापेक्षा एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून इंडियाच्या सगळ्या अलायन्सच्या लोकांना मला विनंती करायची आहे आणि एक मागणी करायची आहे की नितीश कुमारांच्या विधानसभेतल्या भाषणावर तुमचं जे काय क्लॅरिफिकेशन आहे ते देशाला आणि महाराष्ट्राला कळलं पाहिजे.
मराठा आरक्षणासाठी राज्यभर दौरे करणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांची जाहीर सभा 19 नोव्हेंबर रोजी महाडमधील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे दुपारी 1 वाजता होणार आहे. या सभेच्या निमित्तानं घेण्यात आलेल्या बैठकीत राज्यातील सत्ताधारी, महायुतीतील पुढारी आणि कार्यकर्त्यांची अनुपस्थिती दिसल्यानं या सभेला अप्रत्यक्ष विरोध असल्याचं दिसून आलं. मनोज जरांगे पाटील हे किल्ले रायगडावर आपल्या शेकडो समर्थकांसह छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद घेणार आहेत. तर या सभेच्या नियोजनासाठी सकल मराठा समाज महाड यांच्यासह हजारो मराठा समाजाचे मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत असं सकल मराठा समाज महाड यांच्या वतीनं सांगण्यात आलंय. सातारला त्यांची 18 तारखेला दुपारी सभा आहे. सभा झाल्यानंतर ते मेढा मार्गे, महाबळेश्वर मार्गे खाली पोलादपूरला आपल्या समाजाच्या वतीने त्यांचं स्वागत होणार आहे आणि तिथं स्वागत करून आपण त्यांना रायगडच्या पाचाडच्या पायथ्याशी त्यांचा मुक्काम आहे आणि 18 तारखेला मुक्काम झाल्यानंतर पहाटेस रायगडवरती जाऊन त्यांचं रायगड दर्शन 1-3 तासाचं आहे आणि त्याच्यानंतर पाचाडवरनं परत संपूर्ण त्यांच्याबरोबर रॅली येणार आहे तरुणांची आणि तरुणांच्या रॅलीसोबत महाडमध्ये आल्यानंतर वेग प्रत्येक ठिकाणी काही समाजाच्या सकल मराठा समाजाच्या सुद्धा अतिरिक्त मुस्लिम बांधव असतील, इतर काही समाज बांधव असतील ते सुद्धा म्हटले आम्ही त्यांचं स्वागत करू, त्याबद्दल त्यांचं रस्त्यावरती स्वागत होणार आहे. महाड शहरामध्ये आल्यानंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 14 तलाच्या पुतळ्याला या ठिकाणी अभिवादन करतील आणि तिथनं त्यांचा पायी दौरा छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत त्यांचा वाजत गाजत येणार आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या सभेचं आयोजन करून त्यांचं त्या ठिकाणी मार्गदर्शन लाभणार आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा 11वा स्मृती दिन महाराष्ट्रात ठिकठिकाणी साजरा करण्यात आला. दरम्यान महाड तालुक्यात प्रत्येक गावागावात शिवसेनेमध्ये 2 गट तयार झाले असता दोन्ही गटाकडून वेगवेगळ्या ठिकाणी हा स्मृती दिन साजरा करण्यात आला. आधी मंडप घालण्याच्या वादावरून शिवसेना ठाकरे गट आणि शिंदे गट आमने सामने आले होते. एकमेकांविरोधात घोषणाबाजी देखील यावेळी करण्यात आली. घटनास्थळी पोलिसांनी मध्यस्थी करून हा वाद मिटवला. तर काल शिंदे गटाकडून आमदार भरत गोगावले, युवासेना कोर कमिटी सदस्य विकास गोगावले यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह महाडमध्ये रॅली काढत घोषणाबाजी केली आणि स्मृतिदिन साजरा केला. तर ठाकरे गटाकडून देखील घोषणाबाजी करत आरोप प्रत्यारोप करण्यात आले. त्यांना कळालं की आता आपलं काही खरं नाही, तसे त्या लोकांनी पळताना पाय तिथनं काढायचं काम केलं आणि ते तिथून पळून निघून गेले. कारण त्यांना माहिती आहे की क्षणात विलक्षणात काही होऊ शकतं, कारण की ही जी काही शिवसेना ही बाळासाहेबांची शिवसेना आहे, बाळासाहेबांच्या विचारावरची चालणारी शिवसेना आहे आणि त्याच्याही व्यतिरिक्त आमदार भरत गोगावलेंचे निष्ठावंत सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आहेत आणि म्हणून एकदा आम्ही सांगितलं कार्यकर्त्यांना तर कार्यकर्ते काय करतील आणि काय नाही हे त्यांना कल्पना आहे. परंतु ठीक आहे, दरवर्षी जो कार्यक्रम चौकामध्ये व्हायचा त्या कार्यक्रमाचा खर्च ही देखील आमदार साहेबच द्यायचे. परंतु आता गेल्या 2 वर्षापासून जे काय उबाटावाले आहेत त्यांनी काल अडथळा आणायचा प्रयत्न केला. महाड शहर पोलीस आणि सुद्धा आणि नगरपालिकेच्या सीओनीसुद्धा त्यांनी चांगलं काम केलं की दोन्ही गटाला परवानगी न देता, कारण त्याच्या आधी जर का आपण पाहिलं की 2 साईडला त्या ठिकाणी मंडप घालण्यात आले होते, एका साईडला उबाटाचे होते, एका साईडला रिक्षा स्टँडच्या बाजूला आमचे होते. परंतु आता त्यांनी सांगितलं की अखंड आमचा आहे, जसं का त्यांच्या बापाची मालमत्ता आहे. परंतु बाळासाहेब ठाकरे हे कुणाचे एकट्याचे व्यक्तिगत नाही आहेत, बाळासाहेब ठाकरे हे प्रत्येकाच्या विचार आहेत आणि प्रत्येकाच्या शिवसैनिकाचे आहेत. म्हणून हा तळाव जो काय त्यांनी निर्माण केला त्याचा त्यांना फल भोगावा लागणार. तर आम्हाला असं समजलं की तिथं आमदार स्वतः रस्त्यावर उतरले होते प्रशासनाला दबाव देण्यासाठी की इथं कोणी कार्यक्रम करू नये म्हणून. जे म्हणतात बाळासाहेबांचे विचार नेणार आहेत पुढं, ते हेच विचार त्यांचे का की पुण्यतिथीसारखा कार्यक्रम करू नये, जगाला बाळासाहेब कळू नये किंवा तिथं कोणी नतमस्तक होऊ नये, हे त्यांचे विचार आहेत का? आणि आज जे त्यांनी काही केलं आहे ते महाराष्ट्राने पूर्ण बघितलं आहे, ह्या महाड पोलादपूर विधानसभेने बघितलं आहे. कालपर्यंत आम्ही म्हणत होतो की या गद्दाराला गाडणार, पण काल आम्ही एक भीष्म प्रतिज्ञा केलेली आहे की या गद्दाराला उभाच्या उभा गाडणार. आणि जर त्यांना कोणाला वाटत असेल की त्यांची ताकद जास्त आहे आणि ते दादागिरीवर प्रशासनावर आमच्यावर जोर करतील तर त्यांनी असं मुळीच समजू नये. आम्ही काल शिवसैनिक फक्त तिथं जमा होतो, आमचे कोणी नेते नव्हते, तरी पण त्यांना त्यांचा आमदार घोषणा देत रस्त्यावर उतरावा लागला आणि प्रशासनावर दबाव घालावा लागला तेव्हा कुठं त्यांचे काही विचार होते ते त्यांना फळ करायला लागले. काल खऱ्या अर्थाने त्यांनी दुसरीकडं मांडव घालणं अपेक्षित होतं. दरवर्षी आम्ही स्वतः परवानगी काढून
तिथं मांडव घालत होतो. काल कोणतरी काहीतरी बोलले तिथं की आम्ही गेले 10 वर्ष मांडव घालतो. अरे कशासाठी हे खोटं बोलताय तुम्ही? आणि बाळासाहेबांच्या विचारावर जगणारे तुम्ही? तुम्ही खोटं बोलता. कधी एकदा तरी परवानगीचा कागद तुम्ही आणा, आम्ही शिवसेनेतून बाहेर पडू, आम्ही आमच्या पदाचा राजीनामा देऊ. पण तुम्ही असं तुमच्या या गद्दार नेत्याला खुश करण्यासाठी जर काही बोलणार असाल तर ती गाठ शिवसैनिकांची आहे, एवढं लक्षात ठेवा. जय महाराष्ट्र. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की प्रशासनाचा गैरवापर करत शिंदे गटांनी काल नगरपालिकेतल्या अधिकाऱ्यांवर दबाव आणत आम्हाला शिवाजी चौकामध्ये, छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, जी आम्ही या अभिवादनाच्या स्थळासाठी जागा मागितली होती ती जागा नगरपालिका प्रशासनाने नाकारली. आमचा न्यायिक हक्क त्या ठिकाणी नगरपालिका प्रशासनाने डावलला. त्यानंतर रात्री जेव्हा या सर्वाची माहिती आम्ही महाराष्ट्रातल्या जनतेला दिली, त्याच्यानंतर शिंदे गटाकडनं काही प्रतिक्रिया त्याच्यावरती आल्या. विभागून जागा त्या ठिकाणी मिळाली असती किंवा एकत्र कार्यक्रम केला असता या गद्दारांच्या मांडीला मांडी लावून बसायची आमची मुळात इच्छा नाही. मुळात ज्या गद्दारांचा प्रवास कसे बसू मांडीला मांडी लावूनपासून सुरू झाला तो आज अजितदादाच्या ताटातला घास खाण्यापर्यंत येऊन थांबलेला सर्व महाराष्ट्रांनी बघितलेला आहे. काल जेव्हा शिंदे गटाची प्रतिक्रिया आली त्यावेळेला त्यांचे प्रवक्ते म्हणाले की राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेसबरोबर गेलेलं बाळासाहेब ठाकरेंना मान्य नसतं झालं. वास्तविक पाहता ज्या मुद्द्यावरती त्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीमागे खंजीर खुपसला तो खंजीर खुपसायचा मुद्दाच हा होता की राष्ट्रवादीचे लोक आम्हाला सहकार्य करत नाहीत आणि शिवसेनेला बुडवत आहेत आणि म्हणून त्यांनी सत्तेतला त्यांचा सहभाग मोडत पक्ष मोडला. या सर्व बाळासाहेबांनी निर्माण केलेल्या कुटुंबामध्ये दुही निर्माण केली आणि आज तेच शिंदे त्यांच्याच मंत्रिमंडळामध्ये आदरणीय अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. महाराष्ट्रांनी तुपासाठी उष्ट खाणारे लोक आज या ठिकाणी बघितलेले आहेत. याच्यापेक्षा अधिकची वेगळी प्रतिक्रिया या ठिकाणी देण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा 11वा स्मृतिदिन महाड तालुक्यातील गावागावात साजरा करत असताना शिंदेगट आणि ठाकरे गटात जागेवरून एकमेकांना शाब्दिक बाचाबाजी झाली. या दोन्ही गटांना वेगवेगळ्या ठिकाणी स्मृतिदिन साजरा करण्यासाठी जागा दिल्या गेल्या, परंतु आपल्या मतदारसंघात होणाऱ्या घटनांवर आता आमदार भरत गोगावले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. थोडासा ना त्याला काय नाही बोलतात, हे नथिंग बाब आहे, हे आमच्या चटणीला पण पुरले नसत्यात लक्षात ठेवा. पण आम्ही सबुरीने का घेतलं, आम्ही सांगत होतो की तिथं शिवाजी महाराज चौकामध्ये गेल्या वर्षी पण आपण 2 पाठ करून तिथं केलं होतं, ह्यावेळेला त्यांना का पोटसूळ उठला काही कळलं नाही आम्हाला. परंतु काहीतरी स्टंटबाजी करायची आणि वरती मग वाहवा मिळवायची ही जर काय त्यांची पद्धत असेल तर माहिती नाही. हां, आम्ही जर बोललो असतो तुम्ही करायचंच नाही इथं करायचंच नाही तर गोष्ट वेगळी आहे. आमचे कार्यकर्ते पदाधिकारी शहर प्रमुख प्रवक्ते ह्या सगळ्यांनी सांगितलं की तुम्ही एक बाजूला तिथं हे करा आणि आम्ही एक बाजूला करतो, काय अडचण होती तिथं. परंतु केवळ राजकारणासाठी केलेली स्टंटबाजी आणि नंतर मग आम्ही शिवाजी महाराज चौकात आल्यानंतर ते तिकडं नगरपालिकेमध्ये तिथं जाऊन घोषणा देत होते असं चालत नाही आहे. हे बाळासाहेब हे सगळ्यांचं दैवत आहे, हे एका भरत शेटचं नाही, शिंदेसाहेबांचं नाही, का कोणाचं नाही. वडील तुमचे असू शकतात, आजोबा असू शकतात, परंतु बाळासाहेब हे दैवत म्हणून आम्हा सगळ्यांचं आहे. तर पेठ तालुक्यातील 11 ग्रामपंचायतमधील नवनिर्वाचित सरपंच आणि उपसरपंच यांनी शुक्रवारपासून ग्रामपंचायतमधील आपली नवी इनिंग सुरू केली आहे. वडखळमध्ये जल्लोषाच्या वातावरणात सरपंचपदी शिवानी म्हात्रे तर उपसरपंचपदी मत्स्यगंधा म्हात्रे या विराजमान झाल्या. एकूणच उपसरपंच निवडणुकीचा माहोल आणि सरपंच उपसरपंच या जोडगोळीचे स्वागत करण्यासाठी त्यांचे सहाय्यक सदस्य मान्यवर मंडळींनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा दिल्यात. वडखळ सरपंच शिवानी म्हात्रे यांनी ग्रामपंचायतमधील रखडलेल्या विकास योजना, पाणी पुरवठा योजना, रस्ते, रोजगार आणि शासकीय योजना राबवण्यासाठी दर गुरुवारी जनता दरबाराचे आयोजन करण्याची घोषणा केली. यावेळी सरपंच शिवानी म्हात्रे, उपसरपंच मत्स्यगंधा म्हात्रे, सुनील जांभळे, नूतन म्हात्रे, मिलिंद मोकल, योगिता मोकल, विनोदिनी कोळी, रवींद्र म्हात्रे, जागृती पाटील, लक्ष्मी म्हात्रे, निलेश म्हात्रे, योगेश पाटील आदी उपस्थित होते.
जसे सर्वजण आता सोबत आहात, आम्ही निवडणुकीमध्ये सर्व सदस्य मिळून जशी आम्ही काम के जसे एकत्र होतो तसेच पुढे एकत्र 5 वर्ष आम्ही एकजुटीने काम करू आणि सर्व निर्णय एकत्र एकत्र ह्याने आम्ही घेऊन काम करू. सर्व आम्ही एकत्र एकमताने काम करू, सगळी कामं आम्ही विकासाची कामं करू. आणि सर्व सदस्यांचे मनपूर्वक आभार आणि उपसरपंच सो मत्स्यगंधा पांडुरंग म्हात्रे यांचेही उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. आणि सर्व पत्रकारांचे आणि सर्व मतदार बंधू भगिनींचे आणि सर्व ग्रामस्थांचे मनपूर्वक आभार. जी गुरुग्राम पंचायत वडखलची सार्वजनिक निवडणूक झाली त्या निवडणुकीत सौ शिवानी विश्वास म्हात्रे व आज बिनविरोध निवडून आलेल्या आपल्या उपसरपंच सौ मत्स्यगंधा पांडुरंग म्हात्रे व प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4, 5 मधून आले सर्व सदस्य यांना मतदारांनी जे मतदाराच्या रूपाने जो शुभाशीर्वाद दिलाय त्या शुभाशीर्वादचा इथल्या विकास कामांच्या माध्यमातून नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आज आम्ही आश्वासित करतो की पुढील येणाऱ्या काही काळात वडखलचा विकास हा चांगल्या प्रकारे करण्याचा प्रयत्न करू. हेच आजच्या सरपंच पदग्रहणाच्या निमित्ताने व उपसरपंच निवडीच्या निमित्ताने मी आपला आश्वासित करतो आणि हा मतदारांनी दिलेला जो मतदाराच्या रूपाने आशीर्वाद आहे तो सार्थ ठरू. वडखलच्या विकासासाठी आम्ही प्रत्येक जण योग्य योगदान देऊ आणि वडखलचा विकास आज आमचा ध्यास आज आमचा नारा असेल श्री छत्रेश्वर जनमत विकास आघाडीचा. ठाणे मुंबई शहरामध्ये गरजूंना रक्ताचा तुटवडा भासत असल्यानं सध्या रक्ताची गरज भासत आहे. त्यामुळे रक्तदान मोहीम शुक्रवारी 17 नोव्हेंबर रोजी रक्तपेढी विभाग सिव्हिल रुग्णालय प्रादेशिक मनोरुग्णालयाजवळ ठाणे येथे सुरू करण्यात आली असून आवश्यक रक्तसाठा होईपर्यंत ही मोहीम दररोज सुरू राहणार आहे. जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप यांनी रक्तदान करून या मोहिमेत सहभाग दर्शवला. यावेळी शासकीय रुग्णालयातील शासकीय रक्तपेढीचे रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर गिरीश चौधरी, डॉक्टर स्मिती आडे, डॉक्टर सायली लखोटे, डॉक्टर योगेश बडक, वरिष्ठ नर्स शीला भंडारे, टेक्निशियन सुजाता होले गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार रामाकृष्णन अय्यर, जिल्हा माहिती कार्यालयातील वाहनचालक राजू भोये हे उपस्थित होते. रक्तदान केल्यानंतर रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर गिरीश चौधरी, डॉक्टर स्मिती आडे यांच्या हस्ते सानप यांना प्रशस्तीपत्र आणि रक्तदान नोंदणी कार्ड देऊन सन्मानित करण्यात आले. या रक्तदान मोहिमेत जास्तीत जास्त शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांनी तसेच नागरिकांनी युवक युवतींनी स्वेच्छेने रक्तदान करण्यास पुढाकार घ्यावा आणि गरजूंना मदत करून या सामाजिक आणि राष्ट्रीय कार्यात मोलाचे योगदान द्यावे असे आवाहन जिल्हा माहिती अधिकारी मनोज शिवाजी सानप आणि जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी केले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील खाडीपट्ट्यातील नांदगाव मोहल्ला या गावात शुक्रवारी सकाळी 8 वाजता महाकाय मगर खाडीमधून थेट लोकवस्तीत शिरली. तब्बल 10 फूट लांबी असलेली ही मगर गावात निवांत चालत चालत चक्क लोकांच्या दारातून फिरत होती. हे पाहून नांदगाव मोहल्ला परिसरातील लोकांची एकच त्रेधा तिरपट उडाली. एका ग्रामस्थाने वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दूरध्वनीवरून संपर्क केला. त्यानंतर तब्बल 2 ते 2.5 तासानंतर रेस्क्यू ऑपरेशन करून लोकवस्तीत फिरणाऱ्या महाकाय मगरीला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडण्यात आले. रायगड जिल्ह्यातील रोहा येथे दुर्गराज गड किल्ले बांधणी स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा रोठ गावात मोठ्या जल्लोषात पार पडला. या स्पर्धेत भुवनेश्वरचा शिवमुद्रा ग्रुप आदर्शनगरने 7,000 रुपयांचे प्रथम पारितोषिक पटकावले तर अष्टमीच्या मुकुंदनगर मित्रमंडळानं 5,000 रुपयांचे द्वितीय आणि अंधाराळी येथील शिवऊर्जा मित्रमंडळाने 3,000 रुपयांचे तिसरे पारितोषिक पटकावले. दिवाळीच्या काळामध्ये तालुका स्तरावर वेगवेगळ्या गटात घेण्यात आलेली ही तालुका स्तरातील सर्वात मोठी ऑनलाईन गडकिल्ले बांधणी स्पर्धा होती. यामध्ये संपूर्ण तालुक्यातील तब्बल 40 स्पर्धकांनी सहभाग नोंदवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले किल्ले स्वराज्य निर्माण करताना त्यांनी कसा पराक्रम गाजवला आणि त्यांचे कार्य नवीन पिढीला समजावे तसेच त्यांच्यातील कलागुणांना वाव मिळावी या उद्देशानं मैत्री प्रतिष्ठानच्या व्यासपीठाच्या माध्यमातून ही स्पर्धा घेण्यात आली होती. संपूर्ण तालुक्यात या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यामध्ये सहभागी झालेल्या सर्वच स्पर्धकांनी बनवलेले किल्ले हे एकापेक्षा एक सरस आणि परीक्षकांचीच परीक्षा पाहायला लावणारे होते.
अशा परिस्थितीत परीक्षक प्रशांत बर्डे, राम महाडिक, दीपेश साळुंखे या परीक्षकांनी अवघड काम पूर्ण केलं. पारितोषिक स्वीकारण्यासाठी येणाऱ्या प्रत्येक संघाचा उत्साह यावेळी पाहण्यासारखा होता. छत्रपतींच्या दैदिप्यमान इतिहासाची माहिती मिळवण्यासोबतच संस्कारक्षम पिढी घडवण्यासाठी या स्पर्धेचा उपयोग होईल अशी अपेक्षा यावेळी मैत्री प्रतिष्ठानचे अध्यक्ष निलेश वारंगे यांनी व्यक्त केली. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.